तुम्ही मागवा तुम्ही इकडे वा ना तुम्ही इकडे वा ना ए भैया चलणार रे दादा इकडे होणार रे एवढे लोक येणार का रे तुला सांगायला इकडे होणार रे तू इकडे ए कुणाल कुणाल तो थोडा इकडे सरक तू पहले हा ये तू भाऊ आज जीवन एकदाच आहे रे भाऊ दादा जीवन बार बार नाही बरं का एकदा गेलं वापिस येत नाही जीवन